हाय फ्रेंड्स, मी राजश्री किचन अँड लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते। तर आज आपण आषाढ स्पेशल 3 प्रकारच्या पिठांपासून तिखट पुऱ्या बनवणार आहोत। अतिशय खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार होतात। या पुऱ्या तयार करण्यासाठी मी 3 प्रकारची पीठ वापरणार आहे। पुरी खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हावी यासाठी काही टिप्स दिलेल्या आहेत यामध्ये। त्याचबरोबर अशा गोल गरगरीत एकसारख्या पुऱ्या तयार करण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये एक ट्रिक वापरलेली आहे। ती कोणती ती पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल। अतिशय कुरकुरीत, टेस्टी, त्याचबरोबर खायलाही तितकीच पौष्टिक अशी ही पुरी तयार होते। तर एक पुरी तुम्हाला मी तोडून दाखवते। इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण पुरी ही आपली एकदम खुसखुशीत झालेली आहे। पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि ह्या पुऱ्या तुम्ही 8 दिवसासाठी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता। या पुऱ्या तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी सोबत किंवा दही सॉस यासोबत सुद्धा खाऊ शकता। चला तर मग वेळ न घालवता आषाढ स्पेशल अशी तिखट पुरी कशी बनवायची ही रेसिपी सुरू करू। आज आपण आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या करणार आहोत। तर तिखट पुऱ्या करण्यासाठी मी ते काही पीठ वापरत आहे। तर 1 कप मी इथे चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे। त्यानंतर मी इथे अर्धा कप चणा डाळीचं पीठ वापरत आहे, जे घरी आपण रेग्युलर बेसनसाठी किंवा भज्यांसाठी वापरतो तेच पीठ आहे। आपण तिखट पुऱ्या नेहमीच फक्त गव्हाच्या पिठापासून बनवतो। या 3 पिठांपासून सुद्धा बनवलेल्या पुऱ्या अतिशय टेस्टी होतात आणि तितक्याच खुसखुशीत आणि कुरकुरीत पण होतात। त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरं घेतलेली आहेत, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स, 2 चमचा अर्धा चमचा ओवा आणि मी तिखट पुऱ्यांमध्ये हिरव्या मिरचीचा वापर करत आहे। याऐवजी तुम्ही लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता। तर तिखट पुऱ्या म्हटलं की यामध्ये लसूण आणि अद्रक हे आलंच। 6 लसणाच्या पाकळ्या आणि 6 हिरवी मिरची घेतली आणि त्याचबरोबर मी इथे 1 इंच अद्रकचा तुकडा सुद्धा घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला। 1 चमचा कसुरी मेथी वापरत आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे 1 टेबलस्पून। त्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता। माझी हिरवी मिरची तिखट असल्यामुळे मी ते लाल मिरचीचा वापर करत नाही आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत पीठ आणि मसाले। हिरवी मिरची जर कमी तिखट असेल तर त्यासोबतच तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा इथे वापर करू शकता, पण ऑलरेडी हिरवी मिरची तिखट आहे माझी। अर्धा चमचा हळद, हे व्यवस्थित एकजीव करून घेऊ। आता हे व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे आणि इथे मी मोठे 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। तेल आपल्याला हे एकदम कडक करून घालायचं आहे, यामुळे पुऱ्या अतिशय खुसखुशीत व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर हे तेल आणि पीठ व्यवस्थित एकत्र करून घेऊ। आपण जे तेलाचं मोहन टाकलेलं होतं ते या पिठाला या प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे। पूर्णपणे तेल पिठाला चोळून झालेलं आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता तेलाचा मुटका बसत आहे, म्हणजे तेलाचे प्रमाण हे अतिशय व्यवस्थित आहे। हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। तर इथे आता ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने मी पाणी मोजून टाकत आहे आणि पाणी एकदम नाही घालायचं, पाणी जसं लागेल तसं वापरत जायचं आहे। आपल्याला एक असा एवढा सॉफ्ट नाही, कडक असा डो तयार करून घ्यायचा आहे। याचा 1 कप ज्वारीचं पीठ, 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप आपण बेसन पीठ घेतलेलं आहे। तर म्हणजेच 2.5 कप आपलं एकूण पीठ झालेलं आहे। तर 2.5 कपामध्ये 4 व्यक्तीला पुरतील एवढ्या पुऱ्या तयार होतात। तर इथे डो मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। या प्रकारे सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा नाही, थोडासा घट्टसर हा मळून घ्यायचा आहे। मेजरिंग कपाने 1 कप पाणी घेतलं होतं, तर यामध्ये एवढं पाणी उरलेलं आहे। साधारणतः पाव कपाच्या थोडंसं वर मला पाणी लागलेलं आहे 2.5 कप पीठ मळण्यासाठी। यावर आता थोडंसं तेल टाकून आपण एकदा परत ह्याला चोळून घेऊ व्यवस्थित। चोळून घेतल्यामुळे यामध्ये छान असा चिकटपणा पण येतो आणि पुऱ्या तेवढ्याच खुसखुशीत सुद्धा होतात। तेलात थोड्या वेळ मळून झालेला आहे। आता आपल्याला साधारणतः 5 मिनिटासाठी हे पीठ झाकून मुरत ठेवायचं आहे। 5 मिनिट झालेले आहेत। तर एकदा आपण त्याला व्यवस्थित त्या प्रकारे चोळून घेऊ आणि त्याचा एक छोटासा गोळा, थोडासा तेलाचा वापर करायचा आहे किंवा याऐवजी पिठाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता आणि आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे।
या प्रकारे खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशी ही पुरी लाटून घ्यायची आहे। तर मी एकसारख्या आकाराच्या पुऱ्या व्हाव्यात यासाठी या वाटीच्या आकाराच्या मी पुऱ्या तयार करणार आहे। वाटीच्या ऐवजी एखाद्या डब्याच्या टोपणानं सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पुऱ्या तयार करून घेऊ शकता। वाटीने कट करून घेतल्यामुळे होतं असं की एकसारख्या आकाराच्या पुऱ्या तयार होतात। अशाच प्रकारे आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत। तर इथे मी काही पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत। काही पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत। चला मग आता आपण पुऱ्या तळायला सुरुवात करू। तर मी पुऱ्या तयार करत असतानाच तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तेल छान प्रकारे असं गरम झालेलं आहे। पुऱ्या तयार करेपर्यंत तेल जर गरम करायला ठेवलं तर आपला वेळ वाचतो आणि पुऱ्या तयार झाल्या की लगेच तळायला सुद्धा सुरुवात करता येते। मी एक एक करून या प्रकारे पुऱ्या सोडून घेत आहे। एक वेळेस 3 ते 4च पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि पुऱ्या तळत असताना या प्रकारे पुरीच्या वरून आपल्याला तेल टाकत राहायचं आहे। पुऱ्या तळत असताना आपल्या गॅसची फ्लेम ही लो टू हाय मध्ये ठेवायची आहे। या प्रकारे पुऱ्यांना गोल्डन ब्राऊन रंग आला की आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत। राहिलेल्या पुऱ्या सुद्धा आपल्याला याच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत। या पुऱ्या तयार करण्यासाठी आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे ह्या पुऱ्या एकदम गव्हाच्या पिठासारख्या टम्म फुगल्या जात नाहीत, थोड्या कमी प्रमाणामध्ये फुगतात। तर अशाच प्रकारे सर्व राहिलेल्या मी पुऱ्या आता तयार करून घेणार आहे। अशा प्रकारे माझ्या तिखट पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत। अतिशय क्रिस्पी अशा आणि खायला तितक्याच टेस्टी पुऱ्या तयार झालेल्या आहेत। मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता। अतिशय खुसखुशीत अशी ही पुरी तयार झालेली आहे। आषाढ स्पेशल आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा। त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका। भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।